हॅलो स्टुडंट्स, वेलकम टू साईश कोचिंग क्लासेस. आणि आज सायन्स पार्ट 2 चॅप्टर नंबर 3 लाईफ प्रोसेसेस इन लिव्हिंग ऑर्गॅनिझम पार्ट 2 या चॅप्टरचा आज आपण व्हिडिओ नंबर 3 पार्ट 3च्या माध्यमातून व्हिडिओचा पार्ट 3 आज आपण इथे पाहणार आहोत. ऑलरेडी पार्ट 1 आणि पार्ट 2 या चॅप्टरचे आपण अपलोड केलेले आहेत आणि त्या माध्यमातून तुम्हाला बऱ्याच गोष्टी या चॅप्टर नंबर 3 लाईफ प्रोसेसेस इन लिव्हिंग ऑर्गॅनिझम पार्ट 2 मधील चांगल्या रीतीने समजल्या असतील, आय होप सो. आणि ह्या गोष्टीला ग्राह्य धरून आज आपण पार्ट 3चा व्हिडिओ आज इथे आपण पाहणार आहोत आणि यामध्ये पुढील कन्सेप्टची आपण इथे चर्चा करणार आहोत. चला तर मग जास्त वेळ न दवडता येऊया आपल्या PDF वरती. ओके, सो लास्ट टाईमपर्यंत आपण गॅमेट फॉर्मेशन ह्या गोष्टीचा आपण विचार केला होता. मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम हे देखील आपण पाहिलं होतं आणि फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम याही गोष्टीचा आपण इथे अभ्यास केला होता. आणि या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून आपण हे देखील पाहिलं होतं की गॅमेट फॉर्मेशन कसे होतात ह्युमन बिईंग्समध्ये आणि गॅमेट फॉर्मेशनच्या साठी काय काय गोष्टी आवश्यक आहेत. मेल गॅमेट कसं असतं, फिमेल गॅमेट कसं प्रोड्यूस होतं आणि मेल गॅमेट्स इज नथिंग बट द स्पर्म आणि फिमेल गॅमेट्स इज नथिंग बट द ओवम ऑर ओवरी काही म्हणू शकता. मग आता याचं फर्टिलायझेशन कसं होतं ह्याचा आता आपल्याला इथे काय करायचं आहे, अभ्यास करायचा आहे. चला तर येऊया टॉपिक फर्टिलायझेशन. नाउ फॉर्मेशन ऑफ झायगॉट ओके बाय युनियन ऑफ स्पर्म अँड ओवम इज कॉल्ड ॲज अ फर्टिलायझेशन. लक्षात आलं का तुम्हाला की ज्या वेळेला मेल गॅमेट म्हणजे स्पर्म आणि ओवम म्हणजे फिमेल गॅमेट या दोघांचं युनियन होतं त्यावेळेला काय होतं की एक झायगॉट तयार होतो आणि ह्याच प्रोसेसला आपण काय म्हणतो, फर्टिलायझेशन असं आपण म्हणतो. इवन आपण प्लांटमध्ये पण बघितलं होतं की जर मेल आणि फिमेल हे गॅमेट्स एकत्रित आले आणि त्यांचं युनियन झालं की त्यांचं फॉर्मेशन तयार झालं की काय तयार होतं, युनियन झाल्यावरती झायगॉट फॉर्म होतं आणि याच गोष्टीला आपण काय म्हणतो, फर्टिलायझेशन असं आपण म्हणतो. ओके, सो फर्टिलायझेशन इज अ इंटरनल्स इन ह्युमन्स. बरोबर आहे. आता मानवामध्ये म्हणजे आपल्या ह्युमन बिईंग्समध्ये हे फर्टिलायझेशन ही जी प्रोसेस आहे हे कशी असते तर शरीराच्या आतमध्ये होते, बॉडीच्या आतमध्ये होते. इंटरनल इन बॉडी, इंटरनल इन ह्युमन्स अँड मोस्ट प्रोबॅबली ही ह्युमन बॉडीच्या आतमध्ये ही प्रोसेस सगळी डेव्हलप्ड होत असते. ओके, सो सिमेन्स इज इजॅक्युलेटेड इन वजायना ड्युरिंग अ कॉप्युलेशन. ओके, आता काय होतं की ही कॉप्युलेशन प्रोसेस काय आहे तर सिमेन्स मीन्स यू नो व्हेरी वेल, स्पर्म मीन्स अ मेल गॅमेट. हे काय होतं की पेनिस थ्रू वजायनामध्ये एंटर करतं, इजॅक्युलेटेड होतं आणि त्यावेळेला काय होतं की कॉप्युलेशन ही प्रोसेस होत असते. मीन्स जो स्पर्म आहे जो पेनिसच्या थ्रू वजायनामध्ये एंटर केला जातो त्याला आपण काय म्हणतो, कॉप्युलेशन असं आपण म्हणतो. सो स्पर्म्स इन द नंबर्स ऑफ फ्यू मिलियन स्टार्ट्स देअर जर्नी बाय द रूट ऑफ वजायना, युटेरस अँड ओव्हिडक्ट. ओके, म्हणजे आता त्यांना सांगायचं काय, जर तुम्ही आता इथे जर नीट व्यवस्थित जर रित्या पाहिलं तर काय होतं की पेनिसच्या थ्रू इथून स्पर्मची एंट्री होते आणि ती वजायना थ्रू, युटेरसच्या थ्रू आणि इथे या सपोज तुम्हाला आता इथे डायग्राम मी नीट एक्सप्लेन करून सांगतो की वजायना थ्रू इथून स्पर्मची एंट्री केली जाते आणि ही स्पर्मची एंट्री इथून युटेरसमधून इथे ओव्हिडक्टमध्ये इथपर्यंत यायचं, ते इथपर्यंत पोहोचण्याचं कार्य ह्याच्या थ्रू केलं जातं. ओके, सो अशा पद्धतीने हे स्पर्म जे आहे ते इथपर्यंत थ्रू वजायना, थ्रू युटेरस त्या कुठपर्यंत येतं, ओव्हिडक्टपर्यंत येतं. ओके, हेच आपल्याला इथे दिलेलं आहे, पहा इथे. ओके, सो दिस इज दी ओव्हिडक्ट. ओके, वन ऑफ दोज फ्यू मिलियन स्पर्म्स फर्टिलाइज द ओनली ओवम प्रेझेंट इन द ओव्हिडक्ट. ओके, आणि
हे मिलियन्स ऑफ स्पर्म ओके वन मिलियन्स ऑफ स्पर्म त्या वजायना थ्रू युटेरसच्या थ्रू त्या ओव्हिडक्टपर्यंत पोहोचतात. लाखो असे स्पर्म्सच्या स्पेशी असतात ह्या तिथपर्यंत पोहोचतात. पण त्याच्यापैकी फक्त एकच जी स्पर्म पेशी आहे, स्पर्म सेल आहे, हा काय होतो, फर्टिलाइज होतो ओवम बरोबर ओके. आणि जो ओव्हिडक्टमध्ये तो ओवम प्रेझेंट असतो. आय होप सो की तुम्हाला हा कन्सेप्ट चांगल्या रीतीने समजला असेल. ओके, सो व्हॉट इज द नेक्स्ट त्यांनी काय दिलं आहे पहा. फ्रॉम द एज ऑफ puberty up the menopause, okay, from 10 to 17 years of age up to 45 to 50 years, okay, and ovum is released every month from the ovary. okay, म्हणजे काय सांगितलंय की फिमेल ह्युमन बिईंग जो असतो त्या फिमेल ह्युमन बिईंगच्या म्हणजे तारुण्य अवस्थेमध्ये येत असताना म्हणजे साधारणतः काय असतं की मेनोपॉज ही प्रक्रिया होत असते. म्हणजे साधारणतः फिमेलच्या 10 ते 17 वयापासून ते 45 ते 50 वर्षापर्यंत ही जी मेनोपॉजची जी प्रोसेस आहे ही चालू राहते. आणि ह्या मेनोपॉजमध्ये काय होत असतं तर ओवममधून एव्हरी मंथ काय होतं की ओव्हरीमधून ओवम रिलीज होत असतात. ओके, ओवम हे रिलीज होत असतात एव्हरी मंथ. दॅट इज आउट ऑफ 2 to 4 मिलियन्स ओवा, म्हणजे 2 ते 4 दशलक्ष जे आपण पाहिले होते की याच्या आधी 2 to 4 मिलियन्स ओवाजपैकी ती एक ओवा एव्हरी मंथ रिलीज होतो. ॲप्रॉक्सिमेटली त्यापैकी किती होतात की ओन्ली 400 ओसाईट. आता ओसाईट त्याच्यानंतर ओवम या सगळ्या गोष्टी काय आहेत, एकच आहेत. ओके, ह्या सगळ्या गोष्टी काय आहेत, ह्या एकच आहेत. सो अशा पद्धतीने हे 400 ओसाइट्स फक्त रिलीज होत असतात अप टू एज ऑफ द मोनोपॉज. म्हणजे मेनोपॉजच्या एजमध्ये हे अशा पद्धतीने हे 2 to 4 मिलियन ओवापैकी फक्त काही म्हणजे 400 ओसाइटच हे फक्त काय असतात की म्हणजे ह्याच्यातून काय करत असतात की मेनोपॉजच्या प्रोसेसमधून त्या ओव्हरी म्हणजे ओव्हिडक्टमध्ये येत असतात. अँड रिमेनिंग मग उरलेल्यांचं काय, सो रिमेनिंग ओसाइट्स अंडरगो डिजनरेशन आणि म्हणजे त्या नष्ट पावतात असं इथं आपल्याला सांगितलेलं आहे. ओके, व्हॉट इज द नेक्स्ट पहा बरं इकडे की ते एक डायग्रॅम दिलेली आहे की कशा पद्धतीने त्यांनी इथे दाखवलं आहे की हे एक ओसाइट आहे. ओसाइट म्हणजे ओवम हे म्हणू शकता तुम्ही. ओसाइट मीन्स ओव्हरीजमधून ओव्हिडक्टमध्ये आलेलं हे ओसाइट आहे. ओके, ओसाइट म्हटल्यावरती ओवम पण म्हणू शकता तुम्ही. ओके, सो अशा पद्धतीने हे ओसाइट अशा पद्धतीचं हे अंडपेशी तुम्हाला पाहायला मिळतात. आणि हे स्पर्म जे सेल आहेत हे लाखो सेल्स ह्या ओसाइटच्या भोवती येत असतात. आणि त्यापैकी या लाखो सेलपैकी फक्त एक सेल फक्त एंटर करतं म्हणजे याच्याबरोबर फर्टिलाइज होतं. आणि फर्टिलाइज झाल्याच्या नंतर जायगॉट तयार होतं. आणि जायगॉट तयार झाल्या इथे पुढची एक प्रोसेस आहे ती इथे तुम्हाला बहुतेक दिलेली नाही आहे कारण ती फर्दर स्टडीला असणार आहे की मग ह्या बाकी स्पर्म सेल्सचं आतमध्ये गेल्यावरती पुन्हा प्रॉब्लेम होऊ शकतो, बरोबर की नाही. आणि म्हणून या बाकी ज्यावेळेला जायगॉट तयार होतं त्या जायगॉटच्या बाजूला एक आवरण तयार होतं. आणि त्या आवरणामुळे काय होतं की बाकीचे जे हे स्पर्म सेल जे आहेत ते काय होतात की तिकडे एंटर करू देत नाहीत आतमध्ये कारण तिथे जायगॉट ऑलरेडी बनलेला असतो, बरोबर आहे. सो आय होप की यू कॅन अंडरस्टँड द फर्टिलायझेशन प्रोसेस. सी इथे काही दिलेलं आहे बघा आपल्याला. ओसाइट रिलीज फ्रॉम द ओव्हरीजमधून ज्यावेळेस ओसाइट रिलीज होतं ड्युरिंग द लास्ट फ्यू मंथ्स नियरिंग द एज ऑफ द मेनोपॉज आर टू 40 to 50 years old. Okay, their ability of division has been diminished till now. Due to this they cannot complete the mitosis division properly. In such oocytes are fertilized. The newborn produced from them may be with the some abnormalities like a Down syndrome. Okay, म्हणजे सपोज जर हा जो oocyte जर ॲट द एज ऑफ म्हणजे ॲट द एज ऑफ द 40 किंवा 50 हे एवढे इयर्सपर्यंत ते ओसाइट ओव्हरीमधून ओसाइट्स रिलीज होत असतात, बरोबर आहे. सो एव्हरी मंथ ते ओसाइट्स काय होत असतात, रिलीज होत असतात. आणि कुठल्या प्रोसेसमध्ये ॲट द एज ऑफ द मेनोपॉज. पण ॲट द एज ऑफ द मेनोपॉज म्हणजे काय की सपोज हे इयर्स तुमचे जर जवळ यायला लागले, मेनोपॉजच्या इयर्सच्या जवळ यायला लागला आणि जर त्यावेळेला जर फर्टिलायझेशन झालं, ओके,
आणि त्यावेळेला काय होत असतं की ही जी मायटॉसिस प्रोसेस असते ना ही प्रॉपरली होत नसते आणि त्यावेळेला जर फर्टिलायझेशन झालं तर त्याच्यापासून जे न्यूबॉर्न बेबी असणार आहे ती म्हणजे येणारं जे अपत्य आहे किंवा मूल जे जन्माला येतं त्याला कदाचित काय होऊ शकतात, डाऊन सिंड्रोमचे सिम्पटम्स दिसू शकतात. म्हणजे त्याला काहीतरी व्यंगात्मक असा आजार त्याला ते जडू शकतो किंवा व्यंग त्याला असू शकतं असं इथं सांगितलेलं आहे. ओके, सो दिस इज अबाउट दी फर्टिलायझेशन. चलो, व्हॉट इज द नेक्स्ट पॉईंट, लेट अस सी व्हॉट इज द नेक्स्ट दे आर गिवन टू अस. ओके, डू यू नो? ओके, तुम्हाला माहीत आहे का? ओके, सो ऑलरेडी ह्याचा पण आपण स्टडी 9th स्टँडर्डमध्ये चांगल्या रीतीने केला होता. आता इथे आपल्याला डिटेल्समध्ये दिलेलं आहे, पहा बरं. द क्रोमोझोम्स नंबर इन जर्म सेल प्रोड्युसिंग द गॅमेट्स आर डिप्लॉइड, दॅट इज 2n. बरोबर आहे, ऑलरेडी आपल्याला माहिती आहे की आपले गॅमेट सेल्स जे कशापासून तयार होत असतात तर आपल्या क्रोमोझोम्समध्ये असलेल्या 2n म्हणजे डिप्लॉइडपासून तयार होत असतात. इज इट नो? सो इट इन्क्लूड्स 22 पेअर्स ऑफ ऑटोसम्स. ओके, म्हणजे याच्यापैकी ह्या जर्म्स सेल्सच्या जर्म सेल्सच्या व्यतिरिक्त काय असतात की 22 पेअर्स आपल्या ह्या क्रोमोझोम्सच्या जोड्या असतात अँड 1 पेअर ऑफ अ सेक्स क्रोमोझोम्स. आणि त्याच्यापैकी एक जी जोडी असते ही काय असते, सेक्स क्रोमोझोमची असते. दॅट इज कशी की बघा 22 + X और 22 + Y. म्हणजे काय होतं की 22 ही पेअर आहे आणि 22 + 22 ह्या दोन जोड्या आहेत ना, म्हणून 22 + X अँड 22 + Y. आणि 22 पेअर्सची एक आपली क्रोमोझोम्सची जोडी आणि एक पेअर सेक्स क्रोमोझोम्सची, अशा मिळून 44 + XX और 44 + XY अशा पद्धतीने. ओके, सो दिस जर्म सेल्स डिवाइड बाय मिओसिस. ओके, आणि हे कशा प्रोसेसने हे डिवाइड केले जातात तर मिओसिस प्रोसेसने. ऑलरेडी आपण ह्याच्या आधीच्या प्रिव्हियस चॅप्टरमध्ये मिओसिस आणि मायटोसिस प्रोसेस आपण लर्न केली होती. सो ड्यू टू दिस गॅमेट्स कंटेन ओनली हॅप्लॉइड, आणि ह्याच्यापैकी फक्त एक हॅप्लॉइड नंबर ऑफ क्रोमोझोम्स दॅट इज 22 + X और 22 + Y. ह्यापैकी कोणतं तरी एक हॅप्लॉइड फक्त होणार अँड 2 टाइप्स ऑफ स्पर्म्स आर प्रोड्यूस दॅट इज 22X + 22Y. whereas oocytes are produced of only one type that is 22 + X. म्हणजे एक गोष्ट लक्षात घ्या की मेलमध्ये जे क्रोमोझोम्सच्या मार्फत 22 + X असे तुमचे काय असतात की सेल्स असतात आणि 22 + Y हा सेक्स क्रोमोझोम आहे, X आणि हा Y हा सेक्स क्रोमोझोम आहे आणि Y फक्त मेलमध्ये असतो. आणि उसाईट म्हणजेच फिमेल गॅमेटमध्ये दोन्ही 22 + X आणि 22 + X असतात. आणि ज्या वेळेला याचं फर्टिलायझेशन होतं म्हणजे जर स्पर्म्स म्हणजे मेल गॅमेट्समधून 22 + X आणि फिमेल गॅमेट्समधून पण 22 + X, तर ती टोटल किती झाले 44 + XX. तर येणारा जो जन्म होणारा जी बेबी असते ती काय असते, गर्ल असते. आणि सपोज जर मेल गॅमेट्समधून 22 + Y ओके आणि फिमेल गॅमेट्समधून 22 + X म्हणजे टोटल 44 + XY, जर अशा पद्धतीचं कॉम्बिनेशन फर्टिलायझेशन झालं तर येणारा जो अपत्य किंवा जे मूल जन्माला येतं तो काय असतो तर बॉय असतो. ओके, सो बोथ द स्पर्म्स अँड oocytes आर प्रोड्यूस्ड बाय द मिओसिस. ऑलरेडी आपल्याला माहिती आहे की मिओसिस प्रोसेसने हे दोन्ही मेल गॅमेट्स अँड फिमेल गॅमेट्स प्रोड्यूस होतात. सो इन केस ऑफ स्पर्म process of mitotic division is completely before the sperm leave male reproductive tract. म्हणजे काय की ज्या वेळेला हे स्पर्म म्हणजे मायटॉटिक डिव्हिजनने काय करतात की एक्झिट होत असतात, बाहेर पडत असतात, त्यावेळेला काय करत असतात की त्याची ऑलरेडी मायटॉटिक डिव्हिजन ही जी प्रोसेस आहे पूर्ण होऊनच ते बाहेर पडत असतात. ओके, हावेवर इन केस ऑफ oocyte प्रोसेस ऑफ मायटॉटिक डिव्हिजन कंप्लीट आफ्टर द ओव्युलेशन. आणि oocytesच्या ह्याच्यामध्ये कसं असतं तर ह्या oocyteच्या बाबतीमध्ये ही जी मायटोसिस प्रोसेस आहे ही ज्या वेळेला ती ओव्हरीमधून ज्यावेळेस बाहेर पडतो आणि ओव्युलेशन कंप्लीट होतं ओके, त्यावेळेला ती गोष्ट म्हणजे पूर्णपणे ही मायटोसिस डिव्हिजन त्यावेळेला तिथे डेव्हलप व्हायला सुरुवात होते. आय होप सो यू कॅन अंडरस्टूड दिस पॉईंट व्हेरी वेल. चांगल्या रीतीने तुम्हाला समजले असेल अशी मी इथे आशा करतो आणि आय विल गो ऑन द नेक्स्ट पॉईंट. ओके, आय होप की तुम्हाला हे चांगल्या रीतीने समजलं असेल. ओके,
सो नाव व्हॉट इज द मिनिंग ऑफ डेव्हलपमेंट ऑफ बर्थ. नाव सी डेव्हलपमेंट ऑफ बर्थ. आता काय बघितलं आपण, गॅमेट्स पाहिलं. गॅमेट्स पाहिल्याच्या नंतर फर्टिलायझेशन कसं होतं ते देखील पाहिलं. गॅमेट्स पाहिल्याच्या नंतर मेल गॅमेट पाहिले, फिमेल गॅमेट्स पाहिले आणि फिमेल मेल गॅमेट्सचे मायटोसिस डिव्हिजन कधी केव्हा होते ते देखील पाहिले. आणि त्याच्यानंतर त्याचं फर्टिलायझेशन होऊन जायगॉट फॉर्म होतं आणि जायगॉट फॉर्म झाल्याच्या नंतर पुढे कशी प्रोसेस होते ते आता आपल्याला बघायचं आहे. म्हणजे फर्टिलायझेशन इथपर्यंत, फर्टिलायझेशन झाल्यानंतर काय तयार होतं, जायगॉट तयार होतं, इथपर्यंत आपण बघितलं. आता त्याच्या पुढच्या प्रोसेसमध्ये काय होतं आहे पाहूया बरं. द जायगॉट फॉर्म आफ्टर अ फर्टिलायझेशन इन द ओव्हिडक्ट. ओके, आता फर्टिलायझेशन झाल्याच्या नंतर काय होतं की हे जायगॉट फॉर्म होतं कुठे, ओव्हिडक्टमध्ये. ओव्हिडक्टमध्ये हे जायगॉट फॉर्म होतं. ओके, म्हणजे कुठे तुम्हाला लक्षात आलं असेल की पहा की आपण ऑलरेडी फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम पाहिली होती या इथे. ओके, ह्या इथे ओव्हिडक्ट आहे आणि इथे जायगॉट फॉर्म होतं. चला एक काम करतो, ही डायग्रॅम जरा तुमच्यासाठी ना मी एका ह्याच्यावरती घेतो आणि जेणेकरून तुम्हाला त्या डायग्रॅमच्या मार्फत मला समजवण्यासाठी जरा देखील चांगल्या पद्धतीने समजवायला मला मदत होईल. ओके, सो वेट फॉर अ मिनिट, आय विल जस्ट ती डायग्रॅम मी एका आपल्या ह्याच्यामध्ये घेतो आणि जेणेकरून तुम्हाला ते समजवण्यासाठी मला देखील सोपं होईल. सारखं आपल्याला वर खाली म्हणजे PDF-ला वर खाली न करता आपण त्या डायग्रॅमवरूनच चांगल्या रीतीने समजावून घेऊ शकतो. ओके, सो ह्या काही प्रोसेस आहेत, ह्या प्रोसेस तुम्हाला फार महत्त्वाच्या आहेत की ह्या तुम्हाला एक्सप्लेन करता आल्या पाहिजेत. एकदा का तुम्हाला हे कन्सेप्ट जर समजलं चांगल्या पद्धतीने तर हे तुम्हाला नक्कीच तुम्ही स्वतःच्या सायंटिफिक वर्डमध्ये देखील तुम्ही लिहू शकता, पण हे तुम्हाला लिहिता आलं पाहिजे. ओके, सो लेट इट बी की आपण कशा पद्धतीने आपण लर्न करतोय हे महत्त्वाचं आहे. कन्सेप्ट समजून घेतले आणि तुम्ही सायंटिफिकली वर्ड्समध्ये जरी स्वतःच्या मनाने जरी लिहिलं तरी तुम्हाला मार्क मिळणार आहेत. इज इट क्लिअर टू यू ऑल ऑफ यू? ओके, चलो नो प्रॉब्लेम. तर आता आपण काय करूया की ह्या सगळ्या प्रोसेस आपण समजून घेण्याचा आपण काय करूया इथे प्रयत्न करूया. सो पहा, मी जस्ट आपल्या जिथे आपलं चाललं होतं त्या तिथे येतो म्हणजे जेणेकरून तुम्हाला पुन्हा समजावून सांगण्यासाठी मला मदत होईल. पहा आता इकडे डेव्हलपमेंट ऑफ बर्थ. ओके, सो आता एक गोष्ट लक्षात घ्या की इथे आपल्याला त्यांनी काय सांगितलं आहे की त्यांनी सांगितलं आहे द जायगॉट फॉर्म. ओके, द जायगॉट काय होतो आहे, फॉर्म होतो आहे कधी, आफ्टर द फर्टिलायझेशन इन द ओव्हिडक्ट अंडरगोज रिपीटेड मायटोसिस, मायटोटिक डिव्हिजन अँड एम्ब्रॉय इज फॉर्म. ओके, एम्ब्रॉय इज फॉर्म, मीन वाईल इट इज पुश टुवर्ड्स द युटेरस. बरोबर आहे, म्हणजे त्यांना आता इथे नेमकं काय सांगायचं आहे की ज्यावेळेला आपला या ओव्हिडक्टच्या इथे ज्यावेळेला काय होतं, फर्टिलायझेशन होतं, स्पर्म इथून एंटर होतं. ओके, वजायनामधून मग युटेरसमधून ते कुठे येतं इथे आणि इथून ओव्हरीमधून एक ओसाईट येतो आणि ह्या ओसाईटचं इथं काय होतं, फर्टिलायझेशन होतं. फर्टिलायझेशन प्रोसेस कंप्लीट झाल्यावरती जायगॉट फॉर्म होतं आणि जायगॉट फॉर्म झाल्याच्या नंतर तिथून ते काय कुठे ढकललं जातं, ह्या मार्गाने युटेरसमध्ये, इथे युटेरसमध्ये येतं आणि युटेरसमध्ये आल्यावरती काय तयार होतं तर इथे एम्ब्रॉयो तुम्हाला तयार होतो. हे तुमच्या लक्षात आलं असेल. ओके, इथे एम्ब्रॉयो तयार होतो आणि एम्ब्रॉयो तयार झाल्याच्या नंतर काय होतं बघा, मीन वाईल इट इज पुशेस टू द युटेरस आणि तो युटेरसमध्ये आलेला असतो. वन्स इट रिचेस द युटेरस इट इज अ इम्प्लांट आणि इथे युटेरसमध्ये आल्याच्या नंतर तिथे त्याचं इम्प्लांटेशन व्हायला सुरुवात होतं, म्हणजे पुढची डेव्हलपमेंट सुरू व्हायला सुरुवात होते. अँड फर्दर डेव्हलपमेंट ऑकर्स आफ्टर द इम्प्लांटेशन आणि बाकीच्या डेव्हलपमेंट नंतर मग काय होतात की इम्प्लांटेशन झाल्याच्या नंतर व्हायला सुरुवात होते. अँड ऑर्गन कॉल्ड ॲज अ प्लॅसेंटा आणि ज्या वेळेला इकडे या इथे युटेरसमध्ये तो एम्ब्रॉयो तयार होतो, एम्ब्रॉयो तयार झाल्यानंतर त्याचं इम्प्लांटेशन होतं आणि इम्प्लांटेशन तयार झाल्याच्या नंतर एक ऑर्गन तयार होतं इथेच आणि त्या ऑर्गनला नाव काय आहे तर प्लॅसेंटा आणि इज फॉर्म फॉर अ सप्लाय ऑफ फूड मटेरियल ड्युरिंग द ग्रोथ इन अ युटेरस. म्हणजे तिथे त्या प्लॅसेंटा हे असा एक ऑर्गन आहे की ज्याच्या मार्फत जो बेबी तयार होणार आहे त्या युटेरसमध्ये, बरोबर आहे, एम्ब्रॉयोमध्ये, युटेरसच्या आतमध्ये एम्ब्रॉयो आणि एम्ब्रॉयोमध्ये जो न्यू बॉर्न बेबी तयार होतो त्याला काही ऑक्सिजन आणि काही फूड सप्लाय त्या प्लॅसेंटाच्या मार्फत दिला जातो. आणि कधी तर ड्युरिंग द ग्रोथ इन द युटेरस, त्यावेळेला त्याची ग्रोथ होत असताना. सो एम्ब्रॉयनिक डेव्हलपमेंट इज कम्प्लिटेड अप्रॉक्सिमेटली विथिन द 9 months आफ्टर द फर्टिलायझेशन.
सो आता इथे असे वीक्सचे काही आपल्याला डिस्ट्रीब्युशन दिलेले आहेत की कशा पद्धतीने त्या एम्ब्रॉयूमध्ये फर्टिलायझेशन झाल्याच्या नंतर 9 मंथमध्ये त्या न्यू बेबी बॉर्नची कशी डेव्हलपमेंट होते त्याचं इथे पिक्चर इथे दाखवलेलं आहे. 4 वीक्सची बेबी अशी असते, 8 वीक्समध्ये असं होतं, 12 वीक्समध्ये त्याची एवढी डेव्हलपमेंट होते, 16, 20 वीक्स अप टू 36 वीक्स अँड 36 वीक्स नंतर न्यू बेबी बॉर्न झालेली आपल्याला पाहतो आपण. Okay, I hope so you can understood this process very well. Okay, now we will move on the next page. Now see what they say, always remember. Okay, see, the man is totally responsible whether the couple will have a boy or girl child. Okay, आता इथे जरा थोडंसं असं वाटतंय की हे मॅन इज टोटली रिस्पॉन्सिबल हा वर्ड जरा सायंटिफिक दृष्ट्या हा चुकीचा वाटतो आहे मला. कारण कसं आहे की इथे मेल गॅमेट पाहिजे होतं, मॅन नाही ना रिस्पॉन्सिबल. मॅनच्या हातात कुठे काय असतं की तो होणारं अपत्य हे बॉय होणार आहे का गर्ल होणार आहे. इज इट म्हणजे मॅनने जर ठरवलं असतं की नाही आता मुलगा पाहिजे तर मुलगा झाला असता, बरोबर आहे. मॅनने ठरवलं असतं नाही गर्ल चाइल्ड पाहिजे तर गर्ल झाली असती. हे मॅनच्या हातात नाही, ते कोणाच्या हातामध्ये तर मेल गॅमेटच्या हातामध्ये. इट इज नॉट रिस्पॉन्सिबल मॅन. तर इथे असं पाहिजे की मेल गॅमेट पाहिजे. ओके, सो द मेल गॅमेट असं आपण म्हणूया, द मेल गॅमेट इज टोटली रिस्पॉन्सिबल वेदर द कपल विल हॅव अ बॉय ऑर गर्ल चाइल्ड. म्हणजे एखाद्या ह्यांना म्हणजे मातापित्याला काय की मुलगा हवा आहे का मुलगी हवा आहे हे टोटली कोणावरती अवलंबून आहे तर मेल गॅमेट्सवरती अवलंबून आहे. वाय? बिकॉज ड्युरिंग द जायगॉट फॉर्मेशन, जायगॉट ज्यावेळेस फॉर्म होतं त्यावेळेला मॅन कॉन्ट्रीब्यूट आयदर एक्स ऑर वाय क्रोमोझोम टू द नेक्स्ट जनरेशन, बरोबर आहे. त्याच्या ज्या जायगॉट फॉर्मेशनच्या वेळी मॅनच्या कॉन्ट्रीब्युशनमधून एक कोणता सेक्स क्रोमोझोम आहे, एक एक्स सेक्स क्रोमोझोम आणि एक वाय सेक्स क्रोमोझोम. या दोघांपैकी ते काय होतं की फर्टिलाइज होताना वुमेनच्या कॉन्ट्रीब्युशनच्या एक्स सेक्स क्रोमोझोम बरोबर जर एक्स क्रोमोझोम मॅनचा जर फर्टिलाइज झाला तर होणारा अपत्य हे काय असतं, होणारा चाइल्ड हा बॉय असतो आणि एक्स सेक्स क्रोमोझोम हा मेल गॅमेट्सच्या एक्स सेक्स क्रोमोझोम हा वुमेनच्या बरोबर जर फर्टिलाइज झाला तर न्यू बेबी चाइल्ड जी होणार आहे ती गर्ल असते असं आपण म्हणतो. सो ॲट द टाइम ऑफ फर्टिलायझेशन सी इफ एक्स क्रोमोझोम कम्स फ्रॉम मेल द चाइल्ड विल बी अ गर्ल अँड इफ वाय क्रोमोझोम कम्स दॅन चाइल्ड विल बी अ बॉय. Thinking of this, is it right to consider the mother responsible for girl child? We all must take efforts to stop female suicide. Okay, म्हणजे हे तुमच्या इथे लक्षात घेणं गरजेचं आहे की मुलगा होणे किंवा मुलगी होणे हे आईच्या हातात नसतं, तर हे सर्वस्वी कोणाच्या मेल गॅमेट्सवरती डिपेंडिंग असतं. आणि तरी देखील आज आपल्या भारतासारख्या देशामध्ये जिथे खेडोपाडी आजही अंधश्रद्धेच्या माध्यमातून काय केलं जातं की सर्वस्वी त्या आईलाच दोष दिला जातो. आणि आज या सगळ्या टेक्नॉलॉजीमुळे काय झालेली आहे की स्त्री भ्रूण हत्या पण जास्त वाढायला लागलेल्या आहेत. म्हणजे काय आहे की अगदी एम्ब्रॉई सिस्टीममध्येच आज त्या ह्याला काय केलं जातं तर चाइल्ड असेल म्हणजे चाइल्ड हा जर गर्ल असेल तर तिथेच त्याला काय केलं जातं की हत्या केली जाते. आणि हे सगळं हत्या रोखली पाहिजे आणि म्हणूनच आपल्याकडे स्लोगन आहे ना की सेव्ह चाइल्ड गर्ल अँड म्हणजे काय म्हणतात ना की मुली वाचवा आणि मुली शिकवा, बेटी बचाव बेटी सिखाव हे स्लोगन आज इथे लागू पडतं. ओके, सो कॅन यू टेल which hormones is released from a pituitary of mother once the fertile development is complete? ओके, आता भ्रूण म्हणजे हे जे एक्झॅक्टली काय म्हणू शकतो आपण तर इथे जर तुम्ही पाहायला गेलात तर मराठीमध्ये जर आपण पाहायला गेलं की जे एम्ब्रॉई सिस्टीम ज्या वाढतात की नाही तर त्यावेळेला एक हॉर्मोन रिलीज होतात. तर ते कोणते ते ऑक्सिटोसिन नावाचं एक हॉर्मोन्स आहे ते टोटली ह्या सगळ्या डेव्हलपमेंटसाठी म्हणजे डेव्हलपमेंटसाठी रिस्पॉन्सिबल असतं. सो ओके, तुम्हाला इथे म्हणजे ह्याच्यामध्ये फर्दर स्टडी जी आहे नेक्स्ट इयर त्याच्यामध्ये खूप डिटेल्स तुम्हाला ज्याचं स्टडी करायचं आहे. ओके, अंडर द इफेक्ट ऑफ दॅट हार्मोन विच ऑर्गन ऑफ द फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम स्टार्ट टू कॉन्ट्रॅक्ट अँड देअर बाय द बर्थ प्रोसेस दॅट इज अ पार्श्युलेशन इज फॅसिलिटेड. ओके, सो पाहूया आता आपण काय आहे ते पार्श्युलेशन कशा काय पद्धतीने आपण पाहणार ते पाहूया.
सो पार्श्युलेशन इज फॅसिलिटेड हे कोणामुळे होत असतं तर पाहूया बरं. तर ह्याच ऑक्सिटोसिन नावाचा जो हे आहे काय म्हणू शकतो आपण हार्मोन आहे, याच्यामुळे त्या सगळ्या गोष्टींची काय होत असते की अगदी बर्थपासून म्हणजे बर्थ होण्यापर्यंत आणि कॉन्ट्रॅक्शन ऑफ युटेरस ह्याच्या गोष्टीमुळे, ह्या कॉन्ट्रॅक्शन ऑफ युटेरस या गोष्टीमुळे होत असतं हे आपल्याला इथे सांगता येईल. ओके. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या ऑक्सिडेशनमुळे काय होतं तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी काय सांगितलं आहे, विच ऑर्गन ऑफ फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम स्टार्ट कॉन्ट्रॅक्ट. जर तुम्ही पाहिलं तर हा जो पार्ट आहे हा संपूर्ण कॉन्ट्रॅक्ट होतो. हा व्हाईट कलरची जी बॉर्डर आहे हा संपूर्ण कॉन्ट्रॅक्ट होतो ॲट द टाईम ऑफ दी पार्श्युरेशन. पार्श्युरेशन म्हणजे काय की बाळाचा जन्म होईपर्यंत, कारण हा काय होतो की कॉन्ट्रॅक्ट होतो आणि थ्रू त्याचा जर म्हणजे 36 वीक्स कंप्लीट झाल्याच्या नंतर थ्रू दिस पाथ थ्रू वाजायना त्या बाळाचा जन्म व्हायला मदत होते. ओके. आय होप you can understood this very well. Okay, now what is the next they are given, that is a menstrual cycle. Menstrual cycle means what? Okay, menstrual cycle. Let us learn about the menstrual cycle. Okay, now see here, wait a minute. Okay, female reproductive system undergoes some changes at a puberty and those changes repeat the interval of every 28 to 30 days. Okay, म्हणजे काय होतं की प्युबरिटी मीन्स वॉट की तारुण्य अवस्था. ओके. ज्या वेळेला फिमेल हे जेव्हा काय असतात की फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम ही जी रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम आहे ह्याच्यामध्ये बरेचसे चेंजेस होत असतात ज्या वेळेला त्या फिमेलचं किंवा त्या गर्लचं एज वाढत असतं. ओके. आणि हे एज वाढत असताना हे चेंजेस, हे काही जे चेंजेस होत असतात हे काय होत असतात की रिपिटेटिंग होत असतात every 28 to 30 days नंतर. ओके. सो दिस रिपिटेटिव्ह चेंजेस आर कॉल्ड ॲज अ मेन्स्ट्रुअल सायकल. आणि ह्याच रिपिटेटिव्ह चेंजेसला आपण काय म्हणत असतो, मेन्स्ट्रुअल सायकल असं आपण इथं म्हणतो. ओके. सो मेन्स्ट्रुअल सायकल इज अ नॅचरल प्रोसेस. ही एक नॅचरल प्रोसेस आहे कंट्रोल्ड बाय द 4 हार्मोन्स. ओके. मी ऑलरेडी तुम्हाला याच्या आधी हॉर्मोन्सची नावं सांगितली होती, त्याचे आता फुल फॉर्म इथे दिलेत बघा. आता ही कंट्रोल कोणाच्या हार्मोन, ह्या कंट्रोल बाय द हार्मोन्स. दोज 4 हार्मोन्स आर फॉलिसाइल स्टिम्युलेटिंग हार्मोन्स, दॅट इज FSH. ऑलरेडी मी तुम्हाला ह्याच्या प्रिव्हियस व्हिडिओमध्ये पण मी ह्या हार्मोन्सची नावं घेतली होती. ल्युटिनायझिंग हार्मोन्स, दॅट इज LH. एस्ट्रोजियन अँड प्रोजेस्ट्रॉन. ओके. एस्ट्रोजेन अँड प्रोजेस्ट्रॉन हे 4 हार्मोन्स या मेन्स्ट्रुअल सायकलसाठी काय असतात की ह्या मेन्स्ट्रुअल सायकलला कंट्रोल करत असतात. वन ऑफ द सेव्हरल फॉलिकल्स इन द ओव्हरी स्टार्ट टू डेव्हलप अलॉंग विथ द oocyte प्रेझेंट इन इट. ओके. I'll just take the above, then we will learn. Okay. Now what they say, one of the several काय होतात की वन ऑफ द सेव्हरल फॉलिकल्स इन द ओव्हरी ओके स्टार्ट डेव्हलप अलॉंग विथ द oocyte. ओके. oocyte प्रेझेंट इन इट म्हणजे ह्या हे जे हे आहेत हार्मोन्स आहेत, या हार्मोन्सचा एवढा प्रभाव त्या ह्याच्यावरती पडलेला असतो, ओव्हरीवरती पडलेला असतो की त्या ओव्हरीवरती पडल्यामुळे प्रत्येक oocytes ज्या प्रेझेंट असतात त्या ओव्हरीमध्ये त्याच्यावरती काय होतात की त्याचा विकास व्हायला म्हणजे ते डेव्हलप व्हायला सुरुवात होत असतात ईच अँड एव्हरी oocyte. ओके. अंडर दी ओव्हरी. ओके. अंडर दी ओव्हरी. ओके. सो अंडर द इफेक्ट ऑफ फॉलिसाइल स्टिम्युलेटिंग हार्मोन. ओके. दिस डेव्हलपिंग फॉलिकल्स सिक्रेट एस्ट्रोजन. आणि मग काय होतं की हे जे डेव्हलप झालेले जे हार्मोन्समुळे हे जे डेव्हलप झालेले जे फॉलिकल्स आहेत, ओके, फॉलिकल्स इज नथिंग बट द oocyte, हे काय करतात की सिक्रेट एस्ट्रोजन सिक्रेट करायला म्हणजे हा एक संप्रेरक स्रवायला काय करतात की सुरुवात करतात. ओके. आणि त्याच्यामुळे काय होतं पहा की एंडोमेट्रियम ऑफ द युटेरस स्टार्ट्स टू डेव्हलप ड्युरिंग द फर्स्ट सायकल. आणि पहिल्या सायकलच्या वेळेला हा जो एंड्रोमेटेरियम जो आहे, ओके, हा काय होतं की म्हणजे आता हा एंडोमेटेरियम म्हणजे काय, तर तुम्हाला ऑलरेडी मी एक पिक्चर दाखवलं, तर हा जो पार्ट आहे हा काय होतो की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याची वाढ व्हायला सुरुवात होते, इथून अशी त्याची वाढ व्हायला सुरुवात होते ॲट द फर्स्ट सायकल. ओके. सो लेट अस व्हॉट दे से, मीन वाईल डेव्हलपिंग द फॉलिकल्स
कंप्लीट्स इट्स डेव्हलपमेंट. आणि अशा पद्धतीने ही पुनर्निर्मिती होऊन त्याच्यामध्ये काय होते की संपूर्णतः त्या कालावधीमध्ये या पूर्ण ओव्हरीची आणि त्याचबरोबर ओव्हिडक्टची काय होते की परिपूर्ण अशी परिपक्व अशी डेव्हलपमेंट झालेली असते. ओके, नाव इट बस्ट अंडर द इफेक्ट ऑफ ल्युटिनायझिंग हार्मोन अँड ओसाइट इज रिलीज. आणि जर अशा पद्धतीने काय होतं की इथे नीट लक्षात घ्या की ह्या सगळ्या प्रोसेस इथे दाखवलेल्या आहेत. ओके, अशा पद्धतीने हे जे इथे दिसत असेल तुम्हाला की कशा पद्धतीने हे सुरुवातीला कशा पद्धतीने होतं, त्याच्यानंतर त्याची डेव्हलपमेंट होऊन अशी होते आणि मग अशा पद्धतीने हे ओसाइट डेव्हलप ओसाइट रिलीज होतं. अँड दिस इज कॉल्ड ॲज अ ओव्ह्युलेशन. आणि ह्यालाच आपण काय म्हणतो, ओव्ह्युलेशन असं आपण म्हणतो. काय होतं की ॲस्ट्रोजन काय करतात की सगळ्यात पहिल्यांदा ॲस्ट्रोजनची प्रक्रिया होते. ॲस्ट्रोजनची प्रक्रिया झाल्यानंतर ते पूर्ण वाढतं आणि वाढल्याच्या नंतर ह्या अशा पद्धतीने फॉलिकल फुल्ली डेव्हलप्ड फॉलिकल हे अशा पद्धतीने असतं आणि मग इथे ते ब्रश होतं आणि ब्रश झाल्याच्या नंतर हा ओसाइट काय होतो, रिलीज होतो आणि ह्या प्रोसेसला आपण काय म्हणतो, ओव्ह्युलेशन असं आपण म्हणतो. ओके, सो दिस ओव्ह्युलेशन रिमेनिंग टिश्यूज ऑफ द बस्ट फॉलिकल्स form the corpus luteum and corpus luteum starts to secrete a progesterone. Endometrial glands secretes their secretion under the effect of the progesterone. Such a endometrium okay is ready for the implantation of embryo. आणि हे जे ओव्ह्युलेशन झाल्याच्या नंतर याच्या संपर्कामध्ये जर मेल गॅमेट आला तर त्याच्यानंतर पुढे काय होतं की पुढच्या प्रोसेस सुरू होतात आणि मग एम्ब्रॉयो डेव्हलपमेंट व्हायला सुरुवात होते, इम्प्लांटेशन व्हायला सुरुवात होते आणि अशा पद्धतीने मग इम्प्लांटेशन ऑफ एम्ब्रॉयोची सुरुवात व्हायला इथे स्टार्ट होते. आय होप की तुम्हाला हा पूर्णपणे कन्सेप्ट चांगल्या रीतीने समजला असेल. ओके, सो आय विल मूव ऑन द नेक्स्ट पेज. सो दिस इज द डायग्रॅम ऑफ द मेन्स्ट्रुएशन सायकल की कशा पद्धतीने हे डायग्रॅममध्ये दाखवलेलं आहे की कशा पद्धतीने हे डेव्हलपमेंट होत असते आणि हे ओसाइट कशा पद्धतीने डेव्हलप्ड होतं. ओके, आणि अशा पद्धतीने हे संपूर्ण तुम्हाला इथे दाखवलेलं आहे. ओके, चलो नेक्स्ट पेज. व्हॉट इज द दे आर गिवन टू अस. ओके, सो आय होप यू कॅन अंडरस्टूड दिस. नाव व्हॉट दे से इफ ओसाइट इज नॉट फर्टिलाइज. आता ते फर्टिलाइज झालेलं जे ओसाइट आहे ओके ते जे फर्टिलाइज झालेलं ओसाइट म्हणजे फर्टिलायझेशनसाठी मेल गॅमेटची ती काय करत असतो, तो ओसाइट वेट करत असतो. बट जर त्याचा जो पिरियड असतो मेल गॅमेट्सची फर्टिलायझेशन करण्याचा 24 आवर्सच्या आत ते झालं पाहिजे कारण ते परिपक्व असतं. इफ ओसाइट इज नॉट फर्टिलाइज विथिन अ 24 आवर्स ओके कॉर्पस ल्युथिनियम बिकम इनॲक्टिव्ह. जर ते नाही झालं तर मेल गॅमेट जर नाही पोचला त्याच्यापर्यंत तर तो कॉर्पस ल्युथियम काय होतो की इनॲक्टिव्ह होतो अँड ट्रान्सफॉर्म इन टू द कॉर्पस अल्बिसियन्स. ओके, आणि मग ड्यू टू दिस secretion of the estrogen and progesterone stops completely and endometrium starts to degenerate in absence of these two hormones. So tissue of degenerating endometrium and unfertilized ovum are discarded out through the vagina. आणि अशा पद्धतीने जे अनफर्टिलाइज झालेले जे हे ओसाइट्स असतात हे बाहेर रिलीज होणं गरजेचं आहे कारण 24 आवर्समध्ये ते ॲक्टिव्ह असतात आणि त्या ॲक्टिव्हमध्ये जर मेल गॅमेट्स इथे आला तर ते फर्टिलाइज होतात. अदरवाईज फर्टिलायझेशन होत नाही, एम्ब्रॉयो फॉर्म होत नाही. मग हे काय होतात की डिजनरेट होतात आणि डिजनरेट झाल्याच्या नंतर त्याला बाहेर टाकण्यासाठी वजायनाच्या थ्रू त्याला बाहेर काढलं जातं. सो दिस इज अ कंपेंड विथ अ कंटिन्युअस ब्लिडिंग. आणि ह्या गोष्टी होत असताना खूप प्रमाणामध्ये काय होतं तर रक्तस्राव होतो. ब्लिडिंग कंटिन्युअस अप्रॉक्सिमेटली फॉर 5 days आणि हे जवळजवळ हा रक्तस्राव 5 दिवस चालतो. सो दिस इज कॉल्ड ॲज अ मेन्स्ट्रुएशन आणि ह्यालाच आपण मग काय म्हणतो तर मेन्स्ट्रुएशन ही प्रोसेस आपण इथे म्हणतो. आय होप यू कॅन अंडरस्टूड दिस. अनलेस द ओसाइट इज फर्टिलाइज अँड एम्ब्रॉयो इज इम्प्लांटेड. आणि इफ जर हा तो 24 तासाच्या आत जर फर्टिलाइज झाला त्याला मेल गॅमेट येऊन जर मिळाला तर तो काय होतो तो फर्टिलाइज होतो आणि एम्ब्रॉयो काय होतो की इम्प्लांटेड होतो. सो दिस प्रोसेस इज रिपीटेड एव्हरी मंथ आणि ही प्रोसेस ही एव्हरी मंथमध्ये रिपीट होते. कुठली ती ही ओसाइट तयार होण्याची ओसाइट. इफ द एम्ब्रॉयो इज इम्प्लांटेटेड रिपिटेशन ऑफ दिस सायकल इज टेम्पररली स्टॉप. मीन्स मेन्स्ट्रुएशन सायकल ही एव्हरी मंथ होत असते आणि जर त्यामध्ये जर फर्टिलाइज झाला ओसाइट आणि एम्ब्रॉयो जर इम्प्लांट झाला तर ही जी प्रोसेस आहे
ही सायकल आहे ही स्टॉप होते टेम्पररली इन द पार्श्युरेशन, आणि कुठपर्यंत, जोपर्यंत त्या न्यू बेबी बॉर्नचा जन्म होत नाही तोपर्यंत. आणि पार्श्युरेशन प्रोसेस झाल्याच्या नंतर देअर आफ्टर पिरियड ऑफ अ ब्रेस्ट फिडिंग, त्यानंतर ब्रेस्ट फिडिंगचा पिरियड असतो. सो मेन्स्ट्रुअल सायकल इज नॅचरल प्रोसेस. अशा रीतीने ही जी सायकल आहे ही नॅचरल प्रोसेस आहे. अँड द वुमेन एक्सपिरियन्स अ सर्व्ह पेन्स ड्युरिंग दिस पिरियड. आणि या काळामध्ये ह्या जे वुमेन असतात यांना खूप प्रमाणामध्ये काय होतं की त्रास होतो आणि अशक्तता, खूप वेदना होत असतात. सर्व विकनेस इज फेल्ड ड्यू टू द हेवी ब्लिडिंग. आणि मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाल्यामुळे त्यांना अशक्तपणा जाणवतो. देर इज अ हायर पॉसिबिलिटी ऑफ इन्फेक्शन टू ड्युरिंग दिस ओव्हरऑल पिरियड. आणि याच काळामध्ये वुमेन्सला म्हणजे काय होऊ शकतं की इन्फेक्शन होण्याचे चान्सेस जास्त असतात. ड्यू टू ऑल सच रिझन देर इज नीड ऑफ रेस्ट अलॉंग विथ अ स्पेशल पर्सन हायजीन. आणि या सर्व कारणामुळे एका विशेष व्यक्तीच्या वैयक्तिक स्वच्छतेबरोबरच त्यांना विश्रांतीची काय असते, गरज असते. ओके, आय होप सो यू कॅन अंडरस्टूड दिस व्हेरी वेल. सो नाव लेट अस लर्न अबाउट द रिप्रोडक्शन अँड अ मॉडर्न टेक्नॉलॉजी. ओके, आणि आज ह्या रिप्रोडक्शनच्या बाबतीमध्ये मॉडर्न टेक्नॉलॉजीने पण बरीचशी प्रगती आज आपल्या जगामध्ये झालेली आहे. की आज जर कोणाला अपत्य होत नसेल तर बऱ्याच गोष्टींचं आज इथे काय म्हणतो आपण डेव्हलपमेंट झालेली आहे. तर काय डेव्हलपमेंट झाले ते आपण पाहूया. रिप्रोडक्शन अँड मॉडर्न टेक्नॉलॉजी म्हणजे काय, तर मॉडर्न टेक्नॉलॉजी आणि रिप्रोडक्शनचा काय संबंध आहे. मेनी कपल्स कॅनॉट हॅव चाइल्ड ड्यू टू द व्हेरियस रिझन. आज बरेचसे असे काही आईवडील आहेत की ज्यांना वेगवेगळ्या कारणामुळे त्यांना मूल होत नाही आहे. So in case of women, irregularity of menstrual cycle, okay, difficulties in oocyte production, okay, and obstacles in the oviduct. म्हणजे बऱ्याचशा प्रमाणामध्ये ओव्हिडक्टमध्ये काही प्रॉब्लेम्स असतील, काही oocyte प्रोडक्शनला काही प्रॉब्लेम असेल किंवा मेन्स्ट्रुएशन सायकल इरेग्युलर असेल, या सगळ्या गोष्टी. डिफिकल्टी इन इम्प्लांटेशन इन युटेरसमध्ये एम्ब्रॉयू व्यवस्थितपणे इम्प्लांट होत नसेल, असे काही प्रॉब्लेम आहेत, कितीतरी डिफिकल्टी आहेत. अँड मेनी अदर रिझन्स आर रिस्पॉन्सिबल फॉर दिस. आणि अशा खूप काही गोष्टी की ज्या ह्याला जबाबदार आहेत. ॲब्सेन्स ऑफ स्पर्म्स इन द सीमेन, ओके, स्लो मुवमेंट ऑफ स्पर्म. असं नाही की वुमेनच्याच बाबतीमध्ये, मेनच्या बाबतीत पण असा प्रॉब्लेम आहे की स्पर्मची डेव्हलपमेंट किंवा ॲब्सेन्स ऑफ स्पर्म्स इन सीमेन. त्याचबरोबर काही स्पर्म्सची मुवमेंट ही स्लो होते. कारण कसं आहे की जे oocyte फर्टिलाइज होण्यासाठी 24 तासाचं म्हणजे जे डेव्हलप झालेले जे oocyte असतं त्याच्या 24 तासाच्या आत मेल गॅमेट्स तिथपर्यंत पोहोचलं पाहिजे, म्हणजे स्पर्म तिथपर्यंत पोहोचलं पाहिजे. मग ती मुवमेंट स्पर्मची जर स्लो होत असेल तर तरीसुद्धा अपत्य होण्यास प्रॉब्लेम होऊ शकतो. ॲनॉमलीज इन द स्पर्म्स आर द रिझन इन केस ऑफ मेल्स. बट नाऊ विथ द हेल्प ऑफ ॲडव्हान्स मेडिकल टेक्निक्स लाईक IVF, सरोगरी, ओके, सरोगसी, स्पर्म प्रोनाऊन्स काय करायला सरोगसीज म्हणणार आपण. स्पर्म बँक, द चाइल्डलेस कपल कॅन हॅव चाइल्ड. ओके, आणि ह्या सगळ्या मॉडर्न टेक्निक्स आहेत आज मेडिकलमध्ये की ह्या सगळ्या गोष्टीने IVF आणि सरोगसी, ओके, सरोगसी किंवा स्पर्म बँक ह्या पद्धतीने आपण काय करू शकतो, म्हणजे ज्या अपत्याला किंवा ज्या जो ह्याला मातापित्याला मूल होत नसेल तर ह्या पद्धतीचा अवलंब करून आपल्यासाठी मुलाची निर्मिती करू शकतात. ओके, सो लेट अस से की काय आहे इन वायट्रो फर्टिलायझेशन, विट्रो और वायट्रो, ओके, त्यालाच आपण म्हणतो IVF. ओके, दिस टेक्निक काय आता असतं ह्या टेक्निकमध्ये. इन दिस टेक्निक्स फर्टिलायझेशन इज ब्रॉट अबाउट द टेस्ट ट्यूब. ह्याच्यामध्ये फर्टिलायझेशन कशामध्ये केलं जातं, टेस्ट ट्यूबमध्ये केलं जातं. अँड एम्ब्रॉय इज इम्प्लांटेड इन युटेरस ऑफ ह्युमन ॲट ॲप्रोप्रिएट टाईम. म्हणजे बघा काय आहे, IVF टेक्निक्स इज यूज फॉर हॅव्हिंग द चाइल्ड इन केस ऑफ दोज चाइल्डलेस कपल्स who have problems like a less sperm count, obstacles in oviduct etc. म्हणजे ज्या काय म्हणू शकतो आपण दाम्पत्य असतं किंवा जे आईवडील असतात की त्यांच्यामध्ये काही प्रॉब्लेम्स आहेत, लाईक लेस स्पर्म काउंट आहेत, ऑब्स्टॅकल्स इन ओव्हिडक्ट आहेत. यांच्यासाठी काय केलं जातं तर अशा पद्धतीने एक
टेस्ट ट्यूब घेतली जाते आणि टेस्ट ट्यूबमध्ये काय करतात की वुमेनचं म्हणजे फिमेल गॅमेट आणि मेल गॅमेट हे एकत्रितरित्या त्या टेस्ट ट्यूबमध्ये फर्टिलाइज करतात. फर्टिलाइज केल्यानंतर त्याचं एम्ब्रियो फॉर्म करतात आणि डॉक्टरांना योग्य वेळ आली की ते एका आर्टिफिशियल टेक्नॉलॉजीच्या मार्फत हे त्या वुमेनच्या युटेरसमध्ये डेव्हलपमेंटसाठी पुन्हा इन्सर्ट केलं जातं. त्याला आपण म्हणतो IVF प्रोसेस. आय होप यू कॅन अंडरस्टूड दिस. नाव सरोगसी म्हणजे काय? सरोगसी म्हणजे याला असं आपण म्हणू शकतो की सरोगसी म्हणजे आपण असं म्हणू शकतो की कशी प्रोसेस आहे ही सरोगसी म्हणजे ते आपण इथे लर्न करूया. व्हॉट इज दॅट सरोगसी? सी सम वुमेन हॅव अ प्रॉब्लेम्स इन ॲन इम्प्लांटेशन ओके अँड सम वुमेन एम्ब्रॉय इन युटेरस. आता काही महिलांमध्ये काय असतो की एम्ब्रॉयू हा जो एम्ब्रॉयू असतो युटेरसमध्ये हा इम्प्लांटेशन होण्यासाठी प्रॉब्लेम असतो. मग सच वुमेन कॅन टेक द हेल्प ऑफ द मॉडर्न रिमेडियल टेक्निक्स कॉल्ड ॲज अ सरोगसी. Okay, in this technique, oocyte is collected from the ovary of the woman having a problem in implantation in uterus. म्हणजे and the oocyte is fertilized in test tube with the help of the sperm collected from her husband and the embryo formed from such a fertilization is implanted in the uterus of some other woman having a normal uterus. Such a woman is in a whose uterus the embryo is implanted is called as a surrogate mother. ओके, म्हणजे काय की सपोज ज्या आईवडिलांना मूल होण्यासाठी प्रॉब्लेम आहे आणि ज्या आईवडिलांमध्ये म्हणजे त्या आईमध्ये जर काही प्रॉब्लेम असेल युटेरसच्या इम्प्लांटेशन ऑफ एम्ब्रॉयो इन युटेरस तर त्या केसमध्ये IVF टेक्निक वापरून म्हणजे काय करतात की oocyte त्याच फिमेलचं घेतात आणि जो त्याचे वडील आहेत ज्या म्हणजे जो न्यूबॉर्न बेबी होणार आहे त्याच्या वडिलांचं मेल गॅमेट घेतात. त्याचं टेस्ट ट्यूबमध्ये फर्टिलायझेशन करून काय केलं जातं की एक फर्टिलाइज केलं जातं आणि एक एम्ब्रॉयू फॉर्म केला जातो आणि हा एम्ब्रॉयू एकदा फॉर्म झाला ओके फर्टिलायझेशन झाल्याच्या नंतर जे एम्ब्रॉयू फॉर्म होतं आणि त्याचं इम्प्लांटेशन युटेरसमध्ये करण्यासाठी म्हणजे दुसऱ्या एका वुमेनचा वापर केला जातो ज्या वुमेनचं युटेरस नॉर्मल आहे आणि हे सगळं फर्टिलायझेशनची प्रोसेस करून एम्ब्रॉयू झाल्याच्या नंतर ते काय केलं जातं की दुसऱ्या वुमेनच्या युटेरसमध्ये इन्सर्ट करून तिथून बेबी बॉर्न केला जाऊ शकतो आणि अशा प्रकारच्या ह्या टेक्निक्सला किंवा अशा प्रकारच्या मदरला आपण सरोगेट मदर म्हणतो आणि ह्या टेक्निकला आपण सरोगसी असं आपण म्हणतो. आय होप यू कॅन अंडरस्टूड दिस व्हेरी वेल. ओके, नाव व्हॉट इज द नेक्स्ट? दॅट इज अ स्पर्म बँक, दॅट इज अ सीमेन बँक. जसं आपली ब्लड बँक असते तशी देखील आता स्पर्म बँक आज आपल्याकडं अवेलेबल्स आहेत. ओके, so what is the use? There are various problem in sperm production as mentioned above in case of many men. okay, बऱ्याच माणसांमध्ये देखील मेलमध्ये देखील स्पर्मचा प्रॉब्लेम असू शकतो. so as to have children in case of such a couples, new concept of a sperm bank has been introduced. so this concept is similar to the blood bank. म्हणजे ब्लड बँकमध्ये पण आज काय केलं जातं सगळ्यांकडनं रक्त गोळा करून त्याच्यावरती प्रक्रिया करून ते स्टोअर करून ठेवलं जातं. तसं इथे पण काय केलं जातं की स्पर्म बँकमध्ये सिमेन हे किंवा स्पर्म हे कलेक्ट केलं जातं. सिमेन इज्युक्युलेटेड बाय द डिझायर्ड मेन इज कलेक्टेड आफ्टर देअर थोरो फिजिकल मेडिकल चेकअप्स अँड स्टोर्ड इन द स्पर्म. ओके, स्पर्म बँक म्हणजे यासाठी सगळ्या ह्या इच्छुक पुरुषांची जी आहे ही शारीरिक व इतर तपासण्या केल्याच्या नंतर त्यांच्याकडनं हे स्पर्म साठवून ते स्पर्म बँकमध्ये साठवलं जातं आणि जे गरजूवंत आहेत त्यांना या स्पर्मचा वापर करून IVF तंत्रज्ञानाने टेक्निक्सने त्याला काय केलं जातं की त्यांच्याकडनं म्हणजे काय केलं जातं सी ॲज पर द विश ऑफ द नीडफुल कपल oocyte of women of the concerned couple is fertilized by the IVF technique. okay, using the semen from the sperm bank, resultant embryo is implanted in the uterus of same woman. Name of the semen donor is strictly kept secret as per the law. आणि आपल्या देशामध्ये लॉच्या अंतर्गत जो स्पर्म डोनर आहे त्याचं नाव मात्र गुप्त ठेवलं जातं. नाव ट्विन्स. ओके, ट्विन्स म्हटल्यावरती त्याला आपण म्हणतो जुळे. Two embryos develop simultaneously in the same uterus and thus two offspring are delivered simultaneously. म्हणजे काय होतं की एम्ब्रॉयोमध्ये एकाच वेळेला काय होतात की दोन एम्ब्रॉयोज एकाच वेळेला काय होतात की युटेरसमध्ये
वाढतात आणि त्यामुळे काय होतात की दोन जुळी मुलं आपल्याला जन्माला आल्याची दिसतात. सच ऑफस्प्रिंग आर कॉल्ड ॲज अ ट्विन्स. मेनी कपल्स हॅव ट्विन्स. बहुतेक बऱ्याच अपत्यांना जुळी असतात. देअर आर टू मेन टाईप्स ऑफ ट्विन्स. एक म्हणजे मोनोझायगोटिक ट्विन्स अँड डायझॉटिक, म्हणजे एक एकासारखेच दिसणारी, आणि डायझायगोटिक ट्विन्स. आता मोनोझायगोटिक ट्विन्स म्हणजे काय? आर फॉर्म फ्रॉम द सिंगल एम्ब्रॉयो. एकाच एम्ब्रॉयोमध्ये हे असलेले हे जे आहेत मोनोझायगोटिक ट्विन्स आपल्याला पाहायला मिळतात. ड्युरिंग अर्ली पिरियड ऑफ एम्ब्रॉयनिक डेव्हलपमेंट विथिन 8 days ऑफ द झायगोटिक फॉर्मेशन सेल्स ऑफ द एम्ब्रॉय डिवाइड इंटू 2 ग्रुप. ओके, म्हणजे ज्यावेळेला फर्टिलायझेशन होतं, ओके, आणि ज्यावेळेला तो झायगॉट फॉर्म होतो झाल्यापासून 8 दिवसाच्या आत जर त्या सेल्सने जर 2 गटामध्ये जर विभागणी केली तर त्यावेळेला अशा पद्धतीचे ट्विन्स आपल्याला दिसतात. ओके, आता दोज 2 ग्रुप्स डेव्हलप ॲज 2 सेपरेट एम्ब्रॉयोज अँड दज मोनोझायगोटिक ट्विन्स आर फॉर्म. ओके, आणि जर हे वेगवेगळे म्हणून जर वाढू लागले आणि पूर्ण वाढ झाली तर ते काय येतात की मोनोझायगोटिक असे ट्विन्स आपल्याला जन्माला आल्यासारखे दिसतात. सच ट्विन्स आर जेनेटिकली एक्झॅक्टली सिमिलर टू इच अदर. Due to this, such twins are exactly similar to their appearance and their gender is also same. That is, both will be either boys or girls. Okay, आणि हे एकसारखे दिसतात आणि ते एकतर कदाचित बॉईज असू शकतात किंवा गर्ल्स देखील असू शकतात. इन केस ऑफ मोनोझायगोटिक ट्विन्स, इफ द एम्ब्रॉयलिक सेल्स आर डिवायडेड इंटू इन टू ग्रुप्स 8 days आफ्टर द झायगॉट फॉर्मेशन. म्हणजे जर सेल डिव्हिजन त्यांचं जर 8 दिवसांनंतर जर झालं, झायगॉटिक फॉर्म झाल्याच्या नंतर, 8 दिवसाच्या आत जर झालं तर ट्विन्स प्रॉपरली जन्माला येतील. पण हे 8 दिवसाच्या नंतर झालं तर देअर इज अ हाय पॉसिबिलिटी ऑफ फॉर्मेशन ऑफ conjoined twins, that is a Siemens twins. Such a twins are born with the some part of body joined to each other. Some organs are common in such a twins. म्हणजे जो झायगॉट जो तयार होतो तर तो तयार झाल्याच्या नंतर त्या झायगॉट तयार झाल्यापासून 8 दिवसाच्या आत जर त्याचं मायटोसिस डिव्हिजन किंवा जे डिव्हिजन हे जर झालं 8 दिवसाच्या आत तर ट्विन्स चांगल्या रीतीने जन्माला येतात. आणि 8 दिवसानंतर जर त्यांचं जर झायगॉटमधलं जर ते डिव्हिजन झालं तर त्याच्या बाबतीमध्ये मात्र आपल्याला काय होतं की बरेच कॉम्प्लिकेशन्स आढळतात. म्हणजे एकतर डोकं त्यांचं एकसारखं असतं, हार्ट एकसारखं असतं, पण बॉडी मात्र जॉईंट असते. अशा कितीतरी गोष्टी, असे विचित्र अवयवांचे जुळे आपल्याला पाहायला मिळतात. ऑसेन्शियली 2 oocytes आर रिलीज फ्रॉम the ovary of women and both oocytes are fertilized by 2 separate sperms and thus 2 zygote are formed. आता अपवाद असा आहे की oocyte जर ओव्हिडक्टमध्ये जर 2 oocyte जर आले ओवममधून, ओके, आणि त्यावेळेला मग काय होतात की फर्टिलाइज झाल्याच्या नंतर 2 सेपरेट स्पर्म बरोबर जसं सेपरेशन झालं म्हणजे फर्टिलाइज झालं तर काय होतात 2 झायगॉट फॉर्म होतात आणि 2 एम्ब्रॉई फॉर्म होतात. From those 2 zygote and both of those embryos are separately implanted in the uterus and thus dizygotic twins are delivered after the complete development. Such twins are genetically different and may be same of or इथे or पाहिजे or different by gender. म्हणजे जर एका वेळेला 2 जर oocyte जर बाहेर आले आणि जर त्यांचं 2 मेल गॅमेट्स बरोबर जर फर्टिलायझेशन झालं तर 2 झायगॉट तयार होतात आणि ह्या 2 झायगॉट युटेरसमध्ये त्यांचं इम्प्लांट होतं आणि इम्प्लांट झाल्याच्यानंतर डेव्हलप झाल्याच्यानंतर 2 ट्विन्स आपल्याला जन्माला येतात. आणि हे जे ट्विन्स हे जनुकीय म्हणजे जेंडरिकली एकतर ते सेम पण असू शकतात किंवा वेगवेगळे पण असू शकतात. ओके, डिपेंडिंग ऑन दॅट मेल गॅमेट्सवरती. ओके, सो दिस इज अबाउट दी ट्विन्स. ओके, नाउ व्हॉट इज द नेक्स्ट वन इज दॅट द रिप्रोडक्टिव्ह हेल्थ. ओके, आता रिप्रोडक्टिव्ह हेल्थ कशी पाहिजे हे आपल्याला इथं त्यांनी सांगितलेलं आहे. ओके, लेट अस लर्न अबाउट दिस रिप्रोडक्टिव्ह हेल्थ. अ पर्सन्स स्टेट ऑफ बीइंग फिजिकल, मेंटल अँड सोशल स्ट्रॉंगनेस इज कॉल्ड ॲज अ हेल्थ. ओके,
म्हणजे सोशली, मेंटली अँड अल्सो तो काय पाहिजे की फिजिकली अल्सो तो जर स्ट्रॉंग असेल, सुस्थित असेल, तर अशाला आपण काय म्हणतो, हेल्दी असं म्हणू शकतो. इन आवर कंट्री देअर सीम्स टू बी लॅक ऑफ अवेअरनेस रिगार्डिंग द रिप्रोडक्टिव्ह हेल्थ ड्यू टू द व्हेरियस रिझन लाईक सोशल कस्टम्स, ट्रॅडिशन्स, इलिटरसी, शायनेस एट्सेट्रा. ओके, आता आपल्या देशामध्ये वेगवेगळ्या सामाजिक रूढी आहेत, परंपरा आहेत, प्रथा आहेत, अज्ञान, त्याचबरोबर संकोच, लाज वाटते आणि ह्या सगळ्या इतर कारणामुळे आपल्या देशात ह्या हेल्थ म्हणजे रिप्रोडक्टिव्ह हेल्थविषयी फारशी अशी काय नाही, अवेअरनेस नाही आहे, जागरूकता नाही आहे, फार कमी बोललं जातं ह्या विषयावरती. अँड इस्पेशली देअर सीम्स टू बी अ इनडिफरन्स टुवर्ड्स द रिप्रोडक्टिव्ह हेल्थ ऑफ वुमेन. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्त्रियांच्या लैंगिक आरोग्याविषयी म्हणजे ह्या स्त्रियांच्या ह्या रिप्रोडक्टिव्ह हेल्थबद्दल फार कमी अवेअरनेस आहे आणि फार कमी चर्चा केली जाते. हा आपल्या देशातला फार मोठा ड्रॉबॅक आहे. आणि ऑकरन्स ऑफ मेन्स्ट्रुअल सायकल इज रिलेटेड विथ द रिप्रोडक्टिव्ह अँड ओव्हरऑल हेल्थ ऑफ वुमेन. ओके, आता हा एक जो घटक आहे मेन्स्ट्रुअल सायकल हा एक अविभाज्य घटक आहे आणि तो कोणाशी संबंधित आहे तर पूर्णपणे वुमेनच्या ह्या हेल्थशी रिलेटेड आहे. नाव डे वुमेन आर वर्किंग ॲट पर विथ अ मेन. आणि आज स्त्रिया ह्या पुरुषांच्या बरोबरीने आज काम करत आहेत. ड्यू टू दिस दे हॅव टू स्टे आउटडोर्स फॉर होल डे. त्यामुळे त्यांना पूर्ण दिवस बाहेर राहावं लागतं, थांबावं लागतं, घराबाहेर राहावं लागतं. ब्लिडिंग ऑकर्स ड्युरिंग द मेन्स्ट्रुअल सायकल. आणि अशा वेळेला रक्तस्राव होत असतो मेन्स्ट्रुअल सायकलच्या वेळेला. ड्यू टू दिस प्रायव्हेट ऑर्गन्स दॅट इज जेनिटल्स नीड्स टू बी मेंटेन क्लीन टाईम टू टाईम अँड अदरवाईज प्रॉब्लेम्स रिगार्डिंग द रिप्रोडक्टिव्ह हेल्थ मे अराईज. आणि अशा वेळी आपले जे प्रायव्हेट पार्ट्स आहेत वुमेन्सचे त्यांची वेळोवेळी स्वच्छता होणं राखणं हे आवश्यक असतं. अदरवाईज तिथे काय होऊ शकतं की प्रॉब्लेम होऊ शकतो रिप्रोडक्टिव्ह हेल्थसाठी. ओके, आणि त्याचबरोबर वुमेन्सच्या बरोबर मेन्सलाही काही प्रॉब्लेम्स आहेत. तर सम प्रॉब्लेम्स रिगार्डिंग रिप्रोडक्टिव्ह हेल्थ मे अराईज इन टू मेन अल्सो. सो इट इज एसेन्शियल टू मेंटेन क्लीननेस ऑफ देअर जेनिटाईल्स. अल्सो त्यांनी पण त्यांच्या प्रायव्हेट पार्ट्सची पण त्यांनी काळजी घेणं गरजेचं असतं. सो अमंग द व्हेरियस सेक्शुअल डिसीज. ओके, काय सांगितलं आहे पहा, सिम्फिलीज, सॉरी ओके, सॉरी फॉर दॅट. ओके, अमंग द various sexual disease, okay, syphilis and gonorrhea. Okay, gonorrhea occurs on a large scale. Okay, both of these disease are caused by the bacteria. ऑकरन्स गोनोरिया नावाचा एक काय आहे की एक आजार आहे बरं का. ओके, आणि हे कशामुळे होतं तर खूप ह्या डिसीज कशामुळे, बॅक्टेरियामुळे उद्भवतात. ऑकरन्स ऑफ chance that is a patches on various parts of body included genitals, rash, fevers, inflammations of joints, alopecia etc. are the symptoms of syphilis. Okay, painful and burning sensations during the urinations, oozing of pus through the penis and vagina. Okay, inflammations of urinary tract, anus, throat, eyes etc. are symptoms of gonorrhea. ओके, आणि या आजारामध्ये सायफिलिस आणि गोनोरिया हे दोन आजार मोठ्या प्रमाणावर आपल्याला आढळतात. हे दोन्ही आजार बॅक्टेरियांमुळे होतात आणि त्याचबरोबर आपल्या ह्या आजारांमुळे आपल्या शरीराच्या जे प्रायव्हेट पार्ट्स आहेत त्या ठिकाणी चट्टे होतात, पुरळ येते, ताप येणं, सांधे सुजणे, केस गळणे. ओके, ही लक्षणं आपल्याला सायफिलिसिस या आजारामध्ये आढळून येतात. तर गोनोरियामध्ये आपल्याला काय लक्षणं आढळून येतात तर सिम्टम्स कोणते कोणते आढळून येतात तर ड्युरिंग द युरिनेशन काय होतं की सेन्सेशन. ओके, किंवा पल्स थ्रू द पिनिस. ओके, आणि त्याच्यानंतर ऑर वजायना ऑर इन्फ्लेमेशन ऑफ युरिनरी ट्रॅक्ट आणि डोळे किंवा आपला थ्रोट आहे त्याला सूज येणे, अशा सगळ्या गोष्टी या गोनोरिया आजारामुळे होत असतात. सो त्याच्यासाठी आपल्याला एक हेल्दी रिप्रोडक्टिव्ह हेल्थ जगणं गरजेचं आहे. सो नाव यू कॅन सी द चार्ट ऑर हिअर. ओके, एक चार्ट तुम्हाला इथे दिसतोय. कोणता चार्ट आहे पहा बरं की इयर आणि पॉप्युलेशन इथं दिलेलं आहे. ओके, सो आता ह्या चार्टच्या माध्यमातून तुम्ही जर पाहिलं
तर आपलं पॉप्युलेशन कसं वाढत गेलेलं आहे बघा. डू यू नो? ओके, पहा बरं की इयर 1901 किती होतं? 23 करोड होतं. 1911मध्ये ते 25 झालं. 1921पर्यंत 25 करोडपर्यंत होतं. 31मध्ये 27 करोड झालं. 41 31 करोड झालं. 51 35 करोड. आणि जवळजवळ आपल्याला 41 ते 51 म्हणजे ह्या कालावधीमध्ये जरा ग्रोथ रेट कमी होता. बट आफ्टर 51 त्याचा ग्रोथ रेट बघा डायरेक्टली किती झाला? 43 54. नाव 2011ची ही गणना आहे. दॅट इज 121 करोड मीन्स 1 बिलियन म्हणू शकतो आपण. म्हणजे आता जर आपण पाहिलं तर ऑलमोस्ट आपली 130 करोडपर्यंत आता आपली लोकसंख्या झालेली आहे, पॉप्युलेशन झालेलं आहे. सो पॉप्युलेशन एक्सप्लोजन, दिस इज कॉल्ड ॲज अ पॉप्युलेशन एक्सप्लोजन. एक्सेसिव्ह ग्रोथ ऑफ द पॉप्युलेशन विथिन अ शॉर्ट ड्युरेशन इज कॉल्ड ॲज अ पॉप्युलेशन एक्सप्लोजन. म्हणजे खूप कमी कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणावरती पॉप्युलेशन वाढणं याला आपण काय म्हणतो? पॉप्युलेशन एक्सप्लोजन असं आपण म्हणतो. You may have realized from the table given beside about the fast population growth of the India. We have to face various problems like unemployment, decreasing per capita income and increasing loan, stress on natural resources, etc. So there are only one solution for all such problems and it is a population control. Family planning is essential for those. Okay. आता एक गोष्ट लक्षात घ्या की सपोज मी तुम्हाला एक एक्झाम्पल देतो. एक ए नावाची फॅमिली आणि एक बी नावाची फॅमिली आहे. ए नावाच्या फॅमिलीमध्ये 4 मेंबर आहेत, आई वडील आणि 2 मुलं. बी नावाच्या फॅमिलीमध्ये जवळजवळ 8 मेंबर आहेत, 2 आई वडील आणि 4 मुलं. ओके, दोघांना पगार आजच्या तारखेप्रमाणे ए फॅमिलीला पण 25,000 रुपये आहे आणि बी फॅमिलीला पण 25,000 रुपये आहे. बरोबर आहे. मग आता ह्या फॅमिलीचा जर आपण विचार केला दोन्ही फॅमिलीचा, तर लक्झरियस लाईफ कोणती फॅमिली जगेल? ऑब्वियसली ज्याच्यामध्ये मेंबर कमी आहेत, दॅट इज अ ए फॅमिली. ही खूप लक्झरियस लाईफ जगू शकते. इज इट राईट? सो त्याच्यामुळे आपला फॅमिली प्लॅनिंग करणं देखील खूप महत्त्वाचं आहे. सो गेट इन्फॉर्मेशन, visit a public health center nearby your place and collect the information through the interview of the health officer about the meaning and various method of family planning. हे तुमची ॲक्टिव्हिटी आहे आणि हे तुम्हाला स्वतःला करायचं आहे. ओके, सो अशा पद्धतीने आपला हा जो चॅप्टर नंबर 3 आहे जो की आपण आज चांगल्या रीतीने इथे अभ्यासला आणि आय होप सो की तुम्हाला आजच्या ह्या पार्टमध्ये बऱ्याच गोष्टींचं एक्सप्लेनेशन आणि क्लिअरन्स मिळालं असेल आणि सगळ्या गोष्टी तुम्हाला व्यवस्थित समजल्या असतील अशी मी आशा करतो. आणि आजच्या पद्धतीने आपला हा चॅप्टर नंबर 3च्या व्हिडिओ नंबर 3च्या माध्यमातून हा चॅप्टर नंबर 3 आज आपण इथे कंप्लीट केलेला आहे. सो थँक्यू फॉर दिस व्हिडिओ. ओके, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जाता जाता सांगतो की आपला हा चॅनल खूप लोकांपर्यंत शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. काही तुम्हाला एखादी गोष्ट समजली नसेल तर कमेंट्समध्ये लिहा. चांगल्या रीतीने तुम्हाला रिप्लाय देण्याचा आपण प्रयत्न करू. ओके, सो थँक्यू फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ. थँक्यू व्हेरी मच.